नमस्कार, मी ज्योती साटम परत लय तुमका भेटू. तर मी लंडनमध्ये स्थायिक असं आहे आणि आता मी हय व्हिएतनामचा एक देश व्हिएतनाम म्हणून एक देश असा त्याचा मी त्याच्या कॅफे रेस्टॉरंटमध्ये मी इलं आहे जेव केलं आहे. तर त्यांनी काय काय दिलं नाही मी त्या तुमका सांगतं आहे. तर थंय हे जे नूडल स्टिक चमच्याने जेवत नाही, हे स्टिक वापरतात. नंतर ही सॅलड असा आणि ह्यो चमचो असा. ह्यो चमचो त्यांनी या सूपसाठी दिलेलो असा. ह्यो सूप क्रॅब नूडल सूप. क्रॅब म्हणजे खेकडे असतात ना आपले, हे मिक्स आहे त्याच्यामध्ये. हे एवढं असं ते बघा, खेकड्यांचं मीठ, क्रॅब मीठ म्हणतात त्याला. असं त्या असा दिसतं. आणि ह्याचं असं आता स्क्विड म्हणून एक फिश आहे. तर ह्या फिश ॲज अ स्टार्टर म्हणून असतात. मी एकदा ऑर्डर केलं आहे आणि त्याच्यामध्ये हे लिंबू असं आणि ह्या त्याने दिलेलं असं. ह्याच्यामध्ये ह्या लिंबू पिळायचा आणि या डिप करून या जो दिसता स्क्विड एक माशाचा प्रकारच आहे सर. तो डिप करून याच्यात खायचो. आणि हे काय आहे, आणि ह्या चिकन नूडल्स आणि ह्या त्यांचे सॉस असा, थोडी सॅलड असा. माका पण त्यांनी ही दिलेली आहे, ही सॅलड असा सगळी या सूप बरोबरची. ह्याच्यामध्ये हे प्रॉन्स आणि चिकनचे नूडल असतात, त्यांचे वेगळ्या प्रकारचे नूडल असतं. तर असं या सगळं हे बघा. या चिकन थोडीशी वरती मला वाटतं सेसमी म्हणजे मला वाटतं तीळ असतात आपले ते, आणि थोडेसे ग्राउंडनट म्हणजे आपले शेंगदाणे त्याचं कूट टाकलेले असं आणि असं दिसतं. तर मी तुमका या व्हिएतनामी जेवणाची माहिती दिली आहे. मी आशा करते की तुमका हा व्हिडिओ आवडलो असा आणि बघितल्याबद्दल. आवडलं तुमचा व्हिडिओ तर लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. थँक्यू.